दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ. अति तेथे माती, हातच्या काकणाला आरसा कशाला, काही त्याला खोखवे. दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ. अति म्हणी पाठ करतोस की का दादा? ए दादा, मला दोघांचं भांडण ठाऊक आहे, पण तिसऱ्याचा लाभ म्हणजे काय रे? तुला नाही समजायचं ते इतक्यात. का नाही समजायचं? नाही म्हणतो ना. पण का ते सांग ना. नाही नाही नाही. सांग सांग सांग, पण भांडू नकोस हा. नीट सांग, नाहीतर मी बोलणारच नाही तुझ्याशी. हे बघ, आपण कधीही भांडू नये. एखाद्या गोष्टीसाठी भांडलो की आपला तोटा होतो आणि तिसऱ्याचा फायदा होतो, म्हणजेच लाभ होतो. हे बघ, तूच भांडणारा सुरुवात करतोस. मग जर आपण दोघं भांडलो तर आईचा फायदा होतो असंच ना? अगं तसं नाही ग चकुली. आपण भांडलो तर आईचा कसला फायदा होणार आहे? तिला तर त्रासच होणार. पण आपण आता आधी न भांडता दोन बोक्यांच्या भांडणाचं गाणं ऐकूया. चल, नीट बस गाणं पाहायला. दोन बोक्यांनी आणला हो आणला, आणला हो आणला, चोरून लोण्याचा गोळा. वाट्यामध्ये रे झाला हो त्यांच्या, परंतु सारा घोटाळा. दोन बोक्यांनी. एक म्हणे रहा चुप, दुसरा म्हणे हात नको लावू. खाण्यासाठी होता हो होता लोण्यावर दोघांचा डोळा. दोन बोक्यांनी. ह्या दोन बोक्यांचं भांडण माकडानं झाडावरून पाहिलं आणि तो टुणकन उडी मारून खाली आला आणि म्हणाला, हुप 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 माझ्या शेपटीला तूप. लोण्यासाठी मैत्रीला का लावता कुलूप. ऐका माझं नक्का भांडू, राहा थोडे चूप. बोके म्हणती माकड भाऊ, शकाल का हे भांडण मिटवू. माकड दादा मान हलवणी, एक तराजू येई घेऊनी. एक लहान तर एक मोठा, एक लहान तर एक मोठा. लहान मोठे केले त्यांनी वाटे, ठेवून लोण्यावर डोळा. दोन बोक्यांनी. पुढं तर माकडानी अजून मजा केली बघा. दोन बाजूला टाकून लोणी, माकड पाहू लागे तोलुनी. एक पारडे खाली जाई, हळूच त्यातले काढून खाई. म्हणती मांजरे तू का रे, लोणी ऐसे खाशी बरे. माकड म्हणाल, दोन सारखे वाटे होण्या, असेच करणे योग्य ठरे. बर का, असेच करणे योग्य ठरे. माकडाने ते खाऊन लोणी, माकडाने ते खाऊन लोणी. टुन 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 टुन. माकडाने खाऊन सारे लोणी, टुणकन केला पोबारा. दोन बोक्यांनी. मज्जा झाली माकडाची, पुढे फजिती बोक्यांची. दोघांमध्ये भांडण होता, होते चंगळ तिसऱ्याची. त्या बोक्यांना आपल्या भांडणाचा असा धडा मिळाला. दोन बोक्यांनी आणला हो आणला, चोरून लोण्याचा गोळा. दोन बोक्यांनी.